अभ्यासतोय स्टेट्स ऑफ मॅटर. ओके, तर लास्ट पिरियड आपण स्टेट्स ऑफ मॅटरचं थोडक्यात इंट्रोडक्शन आपण पाहिलं. इन दॅट अबाउट द मॅटर. सो जस्ट अ क्विक रिव्हिजन. What is the matter? What is the matter? Matter, that's the anything which has a mass and can occupy the space. बरोबर? बेस्ट. बाळांनो, अशी कोणतीही वस्तू, अशी कोणतीही गोष्ट की ज्याला वस्तुमान आहे, मास आहे आणि जी वस्तू जागा व्यापू शकते, दॅट इज द मॅटर. ओके, बेस्ट. नाउ व्हॉट इज द स्टेट्स ऑफ मॅटर? आपण लास्ट पिरियड मध्ये अभ्यासलं पहा की स्टेट्स ऑफ मॅटरचं म्हटल्याच्या नंतर जनरल on the basis of or that depends on the intermolecular forces of attraction. On the basis or that depends on the intermolecular forces of attraction, there are mainly the three kinds of states of matter, and that are the solid, liquid and the gases. Okay, best. Boys, solids, it means the substances in which there is the strong intermolecular force of attraction is present, as well as there is no space is available for the movement. Right? Second one, liquid. There is also the strong force of attraction is present, but there is some space is available for the movement. So that's why water can flow. Okay. And the third one, and that is the gaseous state. मला गॅसेस म्हटल्याच्या नंतर आपल्या सर्वांच्या निश्चितपणे लक्षात येतं, and there is the no force of attraction is present in the constituent particles of gases. If present, then that is negligible. Okay, एक तर गॅसियस मॉलिक्युल्स मध्ये कसल्याही प्रकारचा फोर्स ऑफ अट्रॅक्शन प्रेझेंट नसतो, आणि जरी असेल तर तो कसा असतो रे? तो कम्प्लिटली निग्लिजिबल असतो. आणि निग्लिजिबल इट मीन्स दॅट इज लिंबू टिंबू. आपण तो गृहीत धरतो का? नाही, म्हणजे असून नसल्यासारखा. ओके, बेस्ट. ना बॉईज, आपल्याला या स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये मेनली आता आपल्याला पाहायचे दॅट इज द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. कारण आपण काय सांगतोय की स्टेट्स ऑफ मॅटर्स आर जनरली डिपेंड्स अपॉन द इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन. बरोबर, बेस्ट. ना बॉईज, मग आता हेच जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत, याच इंटरमॉलिक्युलर फोर्सेसचा आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. ओके, सो फर्स्टली व्हॉट इज द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस? आता नेमकं आपण कोणत्या प्रकारच्या फोर्सेसला इंटरमॉलिक्युलर फोर्सेस म्हणतो? ओके, काय असतील रे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस? Boys, in simple words, the intermolecular forces are the forces of attraction and the repulsion between the interacting particles, that may be the atoms or the molecules, that are known as the intermolecular forces of attraction. Okay, म्हणजे मला थोडक्यामध्ये जर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस जर आपण विचार केला, अरे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस म्हणजे नेमकं काय असतं? सो बॉईज, हे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस म्हणजेच थोडक्यामध्ये जे इंटरॅक्टिंग पार्टिकल्स आहेत, या इंटरॅक्टिंग पार्टिकल्स मधील फोर्स ऑफ अट्रॅक्शन असेल किंवा फोर्स ऑफ रिपल्शन असेल, दॅट आर द इंटरॅक्टिंग फोर्सेस. ओके ओके बॉईज, हे जे इंटरॅक्टिंग फोर्सेस आहेत ना बाळांनो, या इंटरॅक्टिंग फोर्सेसलाच वंडर वॉल्स फोर्स ऑफ अट्रॅक्शन सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं यांनाच? वंडर वॉल्स. पाहा का मी काय सांगतोय. हे जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत बॉईज, these intermolecular forces are also known as the van der Waals forces. Okay, these intermolecular forces are also known as, that are considered as the van der Waals forces. Okay, and the boys, सर्वात महत्वाची गोष्ट अशी लक्षात घ्यायची की हे जे van der Waals फोर्सेस आहेत ना बॉईज, these van der Waals forces are weaker than the covalent forces or the ionic forces. ओके, म्हणजे थोडक्यामध्ये आयोनिक बॉन्ड आणि कोव्हॅलंट बॉन्डिंगच्या तुलनेमध्ये हे जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत, म्हणजे थोडक्यात van der Waals फोर्सेस आहेत, दॅट आर वीक इन नेचर.
It means, in another words, ionic bonds or the covalent bonds are stronger than the van der Waals forces. Okay? Now, आपण सांगतोय पहा की यामध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्सेस प्रेझेंट असतात, राईट? मग आता नेमकं हे जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत, हे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस कोणकोणत्या प्रकारचे असतात? असं तर काही कंपल्शन नाहीये की प्रत्येकच पार्टिकल्स मध्ये म्हणजे प्रत्येकच मॉलिक्युल्स मध्ये प्रत्येकच मॅटर्स मध्ये सेम काइंड ऑफ फोर्सेस आर प्रेझेंट, नाही, बरोबर? सो बॉयज, आताचा पॉइंट आपण पाहणार आहोत, that is simply the different types of intermolecular attractive forces or the van der Waals forces. Okay, now boys, the types of van der Waals forces किंवा यांनाच आपण म्हणतो intermolecular forces. Okay, so boys, types of van der Waals or the intermolecular forces. In that, the first kind of a force, and that is the dipole forces. यातला फर्स्ट आपण काय सांगतोय मग? dipole forces. Okay, now boys, what about the dipole forces? It means, what about the dipole interaction? Okay, आता जो पॉइंट आपण पाहतो, that's the dipole interaction. That's the dipole forces. सगळ्यात अगोदर तर लक्षात घ्या की पोल्स, that's the dipole. आता नेमकं हा जो डायपोल आहे, हा डायपोल काय आहे थोडं समोर पहा. मला जर समजा आपण एक एक्झाम्पल जर आपण विचारात घेतलं, that is the HCl. काय आहे हे एक्झाम्पल? HCl. सर्वांनी व्यवस्थित पहा बरं. आपण 10वी पर्यंत एक गोष्ट निश्चितपणे शिकलेलो आहोत, आणि दॅट इज द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. काय पाहिलेलं आहे आपण? इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. बाळांनो, हायड्रोजन आणि क्लोरीन यांच्या इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीचा जर आपण विचार केला तर बाळांनो, वी कॅन से दॅट सिम्पली हायड्रोजन इज हायली इलेक्ट्रोपॉझिटिव्ह अँड द क्लोरीन इज हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह. बरोबर? हा एक मॉलिक्यूल आहे. आपण एक मॉलिक्यूल HCl चा आपण एक मॉलिक्यूल या ठिकाणी विचारात घेतोय, परंतु बाळांनो या मॉलिक्यूल मध्ये या ठिकाणी दोन पोल्स प्रेझेंट आहेत. हायड्रोजन कोणता पोल शो करतो? हायड्रोजन शोज द पॉझिटिव्ह अँड द क्लोरीन शोज द निगेटिव्ह, राईट? आणि बॉयज, हा झाला एक मॉलिक्यूल. आणि मॅटर म्हणजे कुठला काही एक मॉलिक्यूल असतो का? नाही. लास्ट पिरियडला आपण डिस्कस केलं पहा, मॅटर दॅट इज द बल्क ऑर that is the combination of, that is the collection of number of particles, number of molecules. Okay, boys, मग आता इथे आपण काय केलं, जस्ट वी कन्सिडर द एक्झाम्पल ऑफ the molecule of HCl. आपण इथे नंबर ऑफ HCl चे मॉलिक्युल्स कन्सिडर करूयात. ओके, पहा रे, मग चला आपण नंबर ऑफ मॉलिक्युल्स या ठिकाणी HCl आपण ड्रॉ करून घेऊयात. बॉयज, इन दिस आता यांच्यामध्ये असणारा जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, हा फोर्स ऑफ अट्रॅक्शन नेमकं कशा पद्धतीने फॉर्म होतो? तर बघा, सिम्पली एका मॉलिक्यूल मधील, पहा बरं का, एका मॉलिक्यूल मधील पॉझिटिव्ह टर्मिनल, पॉझिटिव्ह एंड आणि दुसऱ्या मॉलिक्यूल मधील निगेटिव्ह एंड, म्हणजे एका मॉलिक्यूल मधील पॉझिटिव्ह पोल, पॉझिटिव्ह डायपोल आणि दुसऱ्या मॉलिक्यूल मधील निगेटिव्ह पार्ट, निगेटिव्ह एंड, या दोघांमधलं जे अट्रॅक्शन आहे, दॅट इज द डायपोल फोर्सेस और दॅट इज द डायपोल इंटरॅक्शन. जस्ट लाईक यांना कंबाईन ठेवण्याचं काम कोण करतं? फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आता हा जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, हा कशामध्ये असेल? एक. पहा, क्लोरीन हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, तर हायड्रोजन इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. या दोघांमध्ये एक प्रकारचा फोर्स ऑफ अट्रॅक्शन फॉर्म होतो, आणि याच फोर्स ऑफ अट्रॅक्शन मुळे हे पार्टिकल्स एकमेकांच्या जवळ राहतात, एकमेकांच्या टच मध्ये राहतात. ओके, म्हणजे थोडक्यात ते एकत्र येतात. ओके, लाईक दिस. अँड द बॉयज, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन इन बिटवीन द निगेटिव्ह टर्मिनल or the negative end and the positive end of another molecule. This force of attraction is the dipole forces.
किंवा यांनाच आपण म्हणतो डायपोल डायपोल इंटरॅक्शन. ओके, इट मीन्स बॉईज, जर समजा आपल्याला याची जर डेफिनेशन जर मांडायची असेल तर आपण काय सांगू शकतो मग? जस्ट वी कॅन से दॅट डायपोल डायपोल फोर्सेस आर द अट्रॅक्टिव्ह फोर्सेस बिटवीन द पॉझिटिव्ह एंड ऑफ वन polar molecule and the negative end of the another polar molecule. Okay, म्हणजे थोडक्यात these are the interactive forces between the positive end of one polar molecule and the negative end of another polar molecule, right? And these forces of attractions are known as the dipole-dipole interactions or the dipole-dipole forces. Okay, so boys, जनरली मग आपण यांचे एक्झाम्पल्स काय, कोणते एक्झाम्पल्स आपण कन्सिडर करू शकतो? बॉईज, नॉर्मल जनरल जर समजा आपण या डायपोल डायपोल फोर्सेसचे एक्झाम्पल्स आपण जर विचारात घेतले तर पहा आपण यामध्ये सांगू शकतो जस्ट लाईक व्हेरियस काइंड्स ऑफ अँड द गॅसेस. जसं आता आपण पाहिले HCl, ओके, ॲज वेल ॲज वी कॅन से दॅट द अमोनिया, दॅट्स द NH3. पहा बरं मग NH3 मध्ये नेमकं पॉझिटिव्ह टर्मिनल कोणता असेल रे? पॉझिटिव्ह चार्ज कशावरती असेल? नायट्रोजन वरती की हायड्रोजन वरती? एक गोष्ट ऑलवेज लक्षात घ्यायची, अँड दॅट इज हायड्रोजन इज हायली इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. बरोबर, म्हणजे इथं पॉझिटिव्ह चार्ज असेल हायड्रोजन वरती आणि निगेटिव्ह पार्ट कोणता असेल मग? दिस नायट्रोजन. Okay, and the force of attraction between them, that is the dipole-dipole interaction or the force. Okay, as well as just like a sulfur dioxide, SO2, in this the positive terminal, positive end कोणता असेल तर यामध्ये मग सल्फर आणि निगेटिव्ह जो एंड आहे that is the oxygen. म्हणजे यामध्ये सल्फर आणि ऑक्सिजन मध्ये जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन फॉर्म होईल that is the dipole-dipole forces. Another one example, that is the hydrogen fluoride. काय आहे? हायड्रोजन फ्लोराईड. ओके, जर समजा आपण यांचे नंबर ऑफ मॉलिक्यूल जर घेतले, अमोनियाचे नंबर ऑफ मॉलिक्यूल्स घेतले तर या मॉलिक्यूल मधील नायट्रोजन, दुसऱ्या मॉलिक्यूल मधील हायड्रोजन, करेक्ट, यांच्यामधला फोर्स ऑफ अट्रॅक्शन. सल्फर डायऑक्साइडचे आपण नंबर ऑफ मॉलिक्यूल्स आपण घेतले ॲज अ मॅटर म्हणून, देयर इज अ फोर्स ऑफ अट्रॅक्शन इन बिटवीन the sulfur from one molecule and oxygen from another molecule. त्या दोघांमधला फोर्स ऑफ अट्रॅक्शन. किंवा हायड्रोजन फ्लोराईडचा जर आपण विचार केला तर या हायड्रोजन फ्लोराईड मध्ये हायड्रोजन इज इलेक्ट्रोपॉझिटिव्ह अँड द फ्लोरीन इज इलेक्ट्रोनिगेटिव्ह. इट मीन्स द फोर्स ऑफ अट्रॅक्शन इन बिटवीन देम, that is the dipole-dipole forces or the dipole-dipole interaction. Okay, now boys, the second kind, चला हा झाला आपला first type of one kind of and the van der Waals forces, that is the dipole-dipole forces or the dipole-dipole interaction. Now boys, the second type of van der Waals forces, and that is the dispersion forces or, व्यवस्थित ऐका बरं आता. आता आपण जर थोडंसं कुठं बाहेर जाऊन येणार आहोत, and that is the London. कुठं? लंडन. आपल्याला जायचं नाहीये बाळांनो, फक्त नाव विचारात घ्यायचं आहे. बॉईज, जो सेकंड काइंड ऑफ फोर्स आहे दॅट इज द डिस्पर्शन फोर्स. दॅट डिस्पर्शन फोर्स इज ऑल्सो नोन ॲज द लंडन फोर्स. ओके, चला रे मग आपण या टाइप्स ऑफ van der Waals फोर्सेस मध्ये जो सेकंड काइंड आता आपण पाहतोय, that second type, and that is the dispersion forces. Dispersion forces, or that is also known as the London forces. Which forces? London forces. Okay, बाळांनो, या लंडन फोर्सेसलाच म्हणजे थोडक्यामध्ये या डिस्पर्शन फोर्सेसलाच आणखी एका नावानं ओळखलं जातं. या फोर्सेसला आपण आणखी एक नाव देऊ शकतो, and that is the induced dipole forces. काय म्हटलं जातं यांना? induced dipole
induced dipole forces. ओके, मग आता नेमकं हे इंड्युस्ड डायपोल फोर्सेस आहेत काय, किंवा थोडक्यात these van der Waals forces or the dispersion forces नेमकं आहेत काय बघ. बॉयज, अगोदर तापण्याचं नाव कसं आलं हे लक्षात घेऊ. मला डिस्पर्शन फोर्सेसलाच लंडन फोर्सेस का म्हटलं जातं, बिकॉज ऑफ these forces was studied by फ्रीज लंडन. हे फोर्सेस सर्वात अगोदर आपल्या समोर कोणी मांडलेले आहेत, किंवा या फोर्सेसचा कोणी अभ्यास केलेला आहे, तर बाळांनो या फोर्सेसचा अभ्यास आपल्या समोर मांडलेला आहे पहा, तो म्हणजे फ्रीज लंडन या सायंटिस्टने. आणि हे फोर्सेस आपल्या समोर मांडलेले आहेत पहा साधारणपणे सन 1930 मध्ये, 1930. ओके, सो these dispersion forces are also known as the London forces. ओके, मग आता एक काम करू आपण, हे जे फोर्सेस आहेत त्यांना आपण लक्षात घेऊया, समजून घेऊ आपण. बाळांनो, we know very well the atoms. समजा आपण एक स्पेसिफिक ऍटम जर आपण विचारात घेतला, सपोज ऍटम म्हटल्याच्या नंतर देर आर द इलेक्ट्रॉन्स अँड द प्रोटॉन्स आर प्रेझेंट, करेक्ट. कारण ऍटमचं स्ट्रक्चर जर आपण विचारात घेतलं बाळांनो, तर ऍटमचं स्ट्रक्चर आपण मेनली दोन पार्ट्स मध्ये कन्सिडर करतो. हे दोन पार्ट्स कोणते, इन दॅट द फर्स्ट इज द सेंट्रल पार्ट, दॅट इज नोन ॲज द न्यूक्लियस, राईट. आणि अनदर पार्ट दॅट इज द एक्स्ट्रा न्यूक्लियर रिजन. एक्स्ट्रा न्यूक्लियर रिजन, इट मीन्स अदर दॅन द न्यूक्लियस. बाळांनो, आता हा जो न्यूक्लियस असतो, न्यूक्लियस कंटेन्स द प्रोटॉन्स अँड द न्यूट्रॉन्स. या न्यूक्लियस मध्ये काय प्रेझेंट असतं, प्रोटॉन्स अँड द न्यूट्रॉन्स, राईट. अँड द इलेक्ट्रॉन्स गेट रिव्हॉल्विंग अराउंड द न्यूक्लियस. कोणत्याही ऍटम मध्ये हे इलेक्ट्रॉन्स न्यूक्लियसच्या सभोवताली फिरायलेले असतात पहा, न्यूक्लियसच्या सभोवताली फिरायलेले असतात, राईट. बघ बॉयज, हे इलेक्ट्रॉन्स न्यूक्लियसच्या सभोवताली रोटेट होत आहेत, फिरतायत, बरोबर. आणि जर समजा हे इलेक्ट्रॉन्स मोमेंटरली म्हणजे काही क्षणासाठी जर समजा इलेक्ट्रॉन्स एकाच बाजूला आले तर, म्हणजे थोडक्यामध्ये जर समजा आपण जस्ट वी कन्सिडर बॉयज द टू मॉलिक्युल्स ए अँड द बी. तर आपण हे दोन मॉलिक्युल्स या ठिकाणी विचारात घेऊ. बॉयज, इन दिस हे इलेक्ट्रॉन्स यामध्ये रोटेट होत असताना सपोज एकाच बाजूला हे जास्तीचे इलेक्ट्रॉन्स या ठिकाणी आता आलेले आहेत पहा, एका साईडला. बरं, ही जी कंडिशन आहे ही कंडिशन परमनंट असेल का, नाही, हे मोमेंटरी कंडिशन आहे, म्हणजे हे फक्त काही क्षणासाठी. ओके, अँड द बॉयज सेम ॲज या दुसऱ्या मॉलिक्यूल मध्ये इथं, ओके, या दुसऱ्या मॉलिक्यूल मधील हे इलेक्ट्रॉन्स. सो बॉयज, आता पहा रे, इकडे या ऍटम मध्ये म्हणजे हा जो आपला मॉलिक्यूल आपण कन्सिडर करतोय ए, याच्यामध्ये या साईडला इकडे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आपल्याला दिसत आहेत, म्हणजे हा निगेटिव्ह चार्ज, आणि याच्याकडे असलेला हा पॉझिटिव्ह चार्ज, बरोबर. बरं, ही जी कंडिशन आहे ही कंडिशन कशी आहे, ही कंडिशन म्हणजे इन्स्टंट कंडिशन आहे, ही कंडिशन म्हणजे मोमेंटरी कंडिशन आहे. ओके, फॉर द सम टाइम, फॉर द सम मोमेंट. अँड द बॉयज, नाव the force of attraction between this induced dipole and this induced dipole. म्हणजे थोडक्यामध्ये पहा, इथं जी मोमेंटरी कंडिशन फॉर्म झालेली आहे की एकाच बाजूला लार्ज नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असणं, तर बॉयज दॅट कंडिशन इज द इंड्युस्ड डायपोल. म्हणजे दिस इज ऑल्सो द इंड्युस्ड डायपोल. नाव या दोन डायपोल्स मध्ये प्रेझेंट असणारा जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, दॅट इज द इंड्युस्ड डायपोल force, किंवा that is the induced dipole forces or the force of attraction. That is the interaction. Okay, so पहा, कधी आपण एखादे जनरल एक्झाम्पल पाहिलेलं असतं पहा.
आपण बसने प्रवास करत असताना समजा लास्ट सीट वरती जर आपण बसलेलो आहोत, गाडीने जर अचानक टर्न घेतला, आपण जर लेफ्टला बसलेला असताल ना, डायरेक्ट कुठे जातो आपण राईट विंडोला, कारण बिकॉज ऑफ लास्ट सीट म्हणजे कशी असते, मोठी सीट. परंतु ही जी कंडिशन आहे, ही कंडिशन कशी आहे, मोमेंटरली कंडिशन आहे. म्हणजे एकाच साईडला काही क्षणासाठी फक्त तो चार्ज तयार होतो आणि हा चार्ज एकदा फॉर्म झाल्याच्या नंतर जस्ट सेम ॲज दुसऱ्या मॉलिक्युल मध्ये फॉर्म होणारा चार्ज आणि या दोन अपोजिट चार्जेस मध्ये असणारं जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, दॅट इज द इंड्युस्ड डायपोल फोर्सेस और द इंड्युस्ड डायपोल फोर्स ऑफ अट्रॅक्शन. That is also known as the dispersion force or the London force. Okay boys? So आता याची डेफिनेशन जर आपल्याला मांडायची असेल तर मग आपण नेमकी याची डेफिनेशन कशा पद्धतीने मांडू शकतो. सिंपल, याची डेफिनेशन आपल्याला सांगता येईल पहा. दॅट इज द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द इंड्युस्ड डायपोल्स अँड द इन्स्टंटेनियस ऑसिलेटिंग डायपोल्स आर नोन ॲज the dispersion forces or the London forces or the induced dipole forces. ओके, म्हणजे पहा आपण काय सांगतोय, ही ऑसिलेटिंग फोर्स राईट आणि या ठिकाणी असणारा हा इंड्युस्ड, यांच्यामध्ये फॉर्म होणारा जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, हे कशामुळे तयार झाले पण नेमकं, बिकॉज ऑफ द ऑसिलेशन ऑफ इलेक्ट्रॉन्स. ओके, हे इलेक्ट्रॉन्स ऑसिलेट होत असताना एकाच ठराविक डायरेक्शन मध्ये फॉर द मोमेंट फॉर्म झालेले आहेत, स्टेबल झालेले फॉर द मोमेंट बर का. ओके, आणि मग अशा वेळेस या दोन मॉलिक्युल्स मधील जो अपोजिट पार्टिकल्स किंवा अपोजिट जे दोन चार्जेस आहेत, त्या दोन अपोजिट चार्जेस मधील जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन फॉर्म होतोय, दॅट फोर्स ऑफ अट्रॅक्शन इज द इंड्युस्ड डायपोल अट्रॅक्शन और द लंडन्स फोर्सेस, दॅट इज ऑल्सो नोन ॲज द डिस्पर्शन फोर्सेस. ओके बॉयज, गुड.